देशमुख, सर्व विद्याशाखांचे अधिष्ठाता, विविध प्राधिकारिणी सदस्य, सर्व विद्यालयांचे प्राचार्य, शिक्षक, अधिकारी, विद्यार्थी मित्रमैत्रिणी आणि विद्यार्थी प्रेमी, संत गाडगेबाबा अमरावती विद्यापीठातर्फे मी वर्षा वाडेगावकर आपणा सर्वांचे येथे स्वागत करीत आहे. दरवर्षी 28 फेब्रुवारीला आपण विज्ञान दिवस साजरा करीत असतो आणि पुढील 15-20 दिवस आपण वेगवेगळे कार्यक्रम आयोजित करीत असतो. सर्व विद्यार्थी तसेच विद्यार्थी प्रेमींकरिता आपण विविध वक्त्यांची व्याख्यानही आयोजित करतो. आज व्हर्च्युअल C4च्या माध्यमातून आपण अशाच एका व्याख्यानाचा आनंद घेणार आहोत आणि विज्ञानाच्या या वाटा आपल्या आणि इतर अनेकांच्या उपजीविकेचे साधन बनविणाऱ्या एका उद्योजकाला ऐकणार आहोत. पण तत्पूर्वी मी व्हर्च्युअल C4च्या समन्वयक डॉक्टर मोना चिमोटे यांना प्रास्ताविकाचा बाहेरचा डॉक्टर मोना मॅडम. धन्यवाद मॅडम. संत गाडगेबाबा अमरावती विद्यापीठाच्या वतीनं 28 फेब्रुवारी रोजी राष्ट्रीय विज्ञान दिनाच्या निमित्ताने विविध कार्यक्रमांचं आयोजन केलं जातं. त्यातीलच आजचा कार्यक्रम म्हणजे आभासी पद्धतीने आयोजित केलेलं माननीय श्री देवेंद्र देशमुख यांचं व्याख्यान होय. या व्याख्यानासाठी आभासी पद्धतीने उपस्थित विद्यापीठाचे सन्माननीय कुलगुरू डॉक्टर दिलीप मालखेडे सर, कुलसचिव डॉक्टर तुषार देशमुख सर, विविध विद्याशाखांचे माननीय अधिष्ठाता, विविध प्राधिकारणींचे सर्व सन्माननीय सदस्य, आज आपल्यामध्ये उपस्थित असलेले व्याख्याते माननीय श्री देवेंद्र देशमुख, जे e-Zest सोल्युशन डिजिटल इनोव्हेशन्स कंपनीचे संस्थापक आहेत. त्याचप्रमाणे विविध महाविद्यालयांचे प्राचार्य, विविध विभागांचे विभाग प्रमुख, शिक्षक, अधिकारी, कर्मचारी, विज्ञान प्रेमी, त्याचप्रमाणे संत गाडगेबाबा अमरावती विद्यापीठात जो संपन्न होणारा विज्ञान दिवसाच्या निमित्ताने जे विविध कार्यक्रमांचे जे समन्वयक आहेत ते डॉक्टर संदीप वाघवळे आणि उपस्थित सर्व विद्यार्थी मित्र मैत्रिणींनो, सगळ्यांना माझा डॉक्टर मोना चिमोटे नमस्कार करते. भारतात दरवर्षी 28 फेब्रुवारी रोजी राष्ट्रीय विज्ञान दिवस चंद्रशेखर वेंकटरमण यांच्या स्मरणार्थ आपण साजरा करत असतो. रमन इफेक्टचा शोध लागल्याची घोषणा वेंकटरमण यांनी 28 फेब्रुवारी 1928 रोजी केली आणि या शोधाबद्दल त्यांना 1930 मध्ये नोबेल पारितोषिक देण्यात आलं. ज्या दिवशी त्यांनी त्यांचा शोध निबंध जगप्रसिद्ध नेचर या विज्ञान मासिकाला पाठविला, तीच तारीख 28 फेब्रुवारी ही होती आणि हाच दिवस विज्ञान दिनासाठी भारत सरकारने संपन्न करण्याचं निश्चित केलं. सर्वसामान्य लोकांच्या दैनंदिन जीवनात विज्ञानाचं महत्त्व सांगणं, मानवी कल्याणासाठी विज्ञानाचा वापर करणं व अंधश्रद्धा आणि गैरसमज यांना हद्दपार करणं हा खरं तर विज्ञान दिन साजरा करण्याचा मुख्य उद्देश असतो. आणि त्याचबरोबर विद्यार्थ्यांना विज्ञानाकडे आकर्षित करणं, विज्ञान व वैज्ञानिक कामगिरी यांबाबत अवगत करून देणं ही सुद्धा एक महत्त्वाची जबाबदारी विज्ञान दिनाच्या निमित्ताने जबाबदार लोकांनी पार पाडायची असते. तसेच विज्ञान आणि तंत्रज्ञान प्रसिद्ध करण्याबरोबर देशातील नागरिकांना आणि विद्यार्थ्यांना या क्षेत्रात संधी देऊन नवीन उंची गाठून मानवी जीवनात अधिकाधिक सुखकर करण्यावर भर दिला जातो. ही सर्व उद्दिष्टे डोळ्यासमोर ठेवून संत गाडगेबाबा अमरावती विद्यापीठात दरवर्षी राष्ट्रीय विज्ञान दिनानिमित्त विविध कार्यक्रमांचं आयोजन करण्यात येतं. याही वर्षी दिनांक 28 फेब्रुवारी पासून तर 15 मार्च 2022 या कालावधीत विविध कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं आहे. त्यातला 28 तारखेला या विज्ञान दिनाचा उद्घाटन समारंभ पार पडला आणि त्यानंतर पॉप्युलर सायन्स अँड टेक्नॉलॉजी एक्झिबिशन, पॉप्युलर लेक्चर्स अँड डेमॉन्स्ट्रेशन, स्लाइड शो ऑन सायन्स अँड टेक्नॉलॉजी, डिबेट अँड सेमिनार कॉम्पिटिशन्स, क्विज कॉम्पिटिशन, इंटरनेट चार्ट सेशन, रेडिओ टीव्ही प्रोग्राम, न्यूट्रिशन एज्युकेशन प्रोग्राम फॉर गर्ल्स स्टुडंट्स आदी उपक्रमांचं आयोजन
विद्यापीठामध्ये यावर्षी करण्यात आलेला आहे. आणि यामध्ये विद्यापीठातील विविध विभाग, विद्यापीठातील संलग्नित महाविद्यालय आणि शालेय विद्यार्थ्यांचा सुद्धा सहभाग आहे. शिवाय या स्पर्धांमध्ये सहभागी विद्यार्थ्यांना बक्षीस वितरण त्यांच्यासाठी केल्या जाणार आहे. याच उपक्रमातील एक कडी म्हणजे रेडिओ अँड टेलिव्हिजन प्रोग्रामच्या माध्यमातून मान्यवर व्यक्तींच्या कार्याला समाजापर्यंत पोहोचवणं हे होय. विद्यापीठाचं व्हर्च्युअल C4 म्हणजेच व्हर्च्युअल सेंटर कॅम्पस टू कॉलेज अँड कम्युनिटी हे एक स्वतंत्र चॅनल असून आपल्या विद्यापीठाचं एक स्वतंत्र YouTube चॅनल सुद्धा आहे. आणि या माध्यमातनं आपण आज एका प्रथितयश अशा उद्योजकाला इथे आमंत्रित केलेलं आहे, ज्या माध्यमातनं त्यांचं कार्य आणि त्यांचे विचार समाजातल्या आणि जगातल्या कानाकोपऱ्यापर्यंत पोहोचून तरुण विद्यार्थ्यांना अतिशय उत्तेजना आणि प्रेरणा त्यातनं मिळणार आहे. आज आपण देवेंद्र देशमुख यांना आमंत्रित केलेलं आहे. मला सांगताना अतिशय आनंद होतोय की देवेंद्र देशमुख हे स्वतः मूळ अमरावतीचे आणि त्यांचं शालेय आणि महाविद्यालयीन शिक्षण हे अमरावतीला झालं. शिवाजी महाविद्यालयात त्यांचं 11वी 12वी पर्यंतचं शिक्षण झालं. पुढे वेलिंग्टन इन्स्टिट्यूट मुंबईतनं त्यांनी MBA केलं आणि पुणे येथे त्यांनी स्वतःची एक कंपनी स्थापन केली. आज या कंपनीच्या शाखा भारतात आणि भारताबाहेरच्या जवळजवळ 4 ते 5 देशांमध्ये पल्लवित झाले आहेत. अतिशय कष्टाने आणि जिद्दीने देवेंद्र देशमुख यांनी स्वतःला घडविलं आणि इतरांना संधी देऊन भारताचं नाव देखील उज्ज्वल केलं. त्यांचा जीवन प्रवास आणि त्यांनी मिळवलेलं यश, त्यांचे स्वतःचे अनुभव, त्यांना प्रत्येक बाबतीशी करावा लागणारा संघर्ष आणि त्यातनं मिळालेलं यश, त्याचबरोबर इतर विद्यार्थ्यांना त्यांच्या बोलण्यातनं मिळणारी प्रेरणा, या सगळ्या संदर्भात आपल्याला आज देवेंद्र देशमुख यांना ऐकणं ही मला असं वाटतं एक मोठी उपलब्धी आहे. त्यांच्या जीवन प्रवासातून विद्यार्थ्यांना निश्चितच एक दिशा मिळेल. मी ज्यावेळी श्री देवेंद्र देशमुख यांच्याशी संपर्क केला आणि त्यांना विनंती केली की आपण आमच्या विद्यार्थ्यांसाठी आणि विज्ञान प्रेमींसाठी एक व्याख्यान द्यावं किंवा त्यांना मार्गदर्शन करावं, क्षणाचाही विलंब न करता देवेंद्र देशमुख यांनी तात्काळ मला होकार दिला आणि आपण त्यांना जी तारीख दिली आणि जी वेळ दिली त्या वेळेत आज ते इथे आहेत आपल्यामध्ये उपस्थित. सर, मी आपलं संत गाडगेबाबा अमरावती विद्यापीठाच्या वतीनं मनपूर्वक स्वागत करते. यावर्षीच्या विज्ञान दिनाचं जे घोषवाक्य आहे, integrated approach in science and technology for sustainable future, या विषयावर आधारितच टेक्नॉलॉजी इनोव्हेशन्स फॉर सस्टेनेबल फ्युचर या विषयावर आज देवेंद्र देशमुख आपल्याला इथे मार्गदर्शन करणार आहे. मी पुनश्च संत गाडगेबाबा अमरावती विद्यापीठाच्या वतीनं त्यांचं स्वागत करते आणि आभासी पद्धतीनं या प्लॅटफॉर्मवर जे मान्यवर आणि विद्यार्थी मित्र उपस्थित आहे त्यांचंही मी स्वागत करते आणि माझ्या प्रास्ताविकाला विराम देते. धन्यवाद. थँक्यू मॅडम. It's my privilege to introduce Dr. Devendra Deshmukh. I'll give a brief biodata over here. As the CEO and founder of the e-Zest Solutions, digital innovation company, Devendra plays a pivotal role in deciding the strategic directions of the company and its execution, establishing key alliances, expansion plans, process initiatives, and business development. His current mission is to build e-Zest into a global multinational powerhouse organization, bringing outstanding individuals from across the globe to be a part of the team. Devendra holds an engineering degree in electronics and telecommunication from Amravati University and has MBA Information Systems from Wellington, Mumbai. Devendra is venture partner with Fresco Capital, a global early stage venture investor. He also a charter member of TIE Pune chapter from last 12 years and current TIE Pune Governing Council member. He mentors upcoming entrepreneurs and is frequently invited to deliver lectures on leadership, entrepreneurship at various forums and conferences. For his dynamic leadership and contribution,
He was recently awarded the Rajiv Gandhi Excellence in IT Award. From the last 4 years, Devendra is actively pursuing wildlife photography as a means to document wildlife, highlight the importance and efforts required for its conservation. Devendra is the winner of BMM International Photography Competition 2019, held at Dallas, USA. e-Zest is a digital technology innovation partner for the Fortune 500 enterprises, ISVs, and international impact organizations like UN, WHO, etc., helping them adopt technologies to improve their processes, optimize their profitability, and amplify end user experiences. With over 21 years in the IT industry, a 100+ strong team based globally, the company focuses on 5 areas, namely data engineering, like big data, analytical, artificial intelligence and ML, blockchain, then product engineering, digital commerce, operations and design-led customer experiences. e-Zest's major offices are at Detroit and Dallas in USA, Vienna in Austria, Hanover in Germany, London in UK, and Pune in India. e-Zest is growing more than 25% year over year from last 20 years and won Deloitte Fast Tech 50 award multiple times. e-Zest's current business is majorly focused in USA, Europe, and India. e-Zest has aspiration to set up and expand business in UAE and other Middle East countries in near future. I'm very happy that such a dynamic personality is with us, and without giving more introduction or more talking more, I'll just request Mr. Devendra to start his presentation and communicate with us, guide us. Thank you. Over to Mr. Devendra. Okay. Thank you. माझा मराठी थोडा सध्या माझ्या बिझनेसमुळे एवढं छान नाहीये, पण सर्व मान्यवरांना अभिवादन आणि सर्व मित्रांना नमस्कार. म्हणजे खूपच मला छान वाटतंय की आपण आपल्या युनिव्हर्सिटीच्या आपल्या गावातल्या विद्यार्थ्यांशी हे होतोय, कारण माझे मोस्टली जे भाषण होतात ते एकतर नॅशनल लेवलला किंवा पुण्याच्या कॉलेजेस, MBA कॉलेजेस किंवा इंटरनॅशनल. पण हे पहिल्यांदा म्हणजे मराठी विभागातनं मला इन्व्हिटेशन आलं, खूप असं छान वाटलं. म्हटलं ही चांगली ऑपॉर्च्युनिटी आहे की माझी जी काही स्टोरी आहे किंवा जे काही मी अमरावतीपासून शून्यात सुरुवात केली आहे ती माझ्या मित्रांना सांगावी, आणि माझ्यासारखे अजून कोणी आपण तयार करू शकलो एंटरप्रिनर्स, इनोव्हेटर्स, तर ते या सेशनचं यश होईल असं माझं डोक्यात आहे. मी छोटंसं प्रेझेंटेशन तयार केलंय आणि माझी विनंती आहे सगळ्यांना की काहीही प्रश्न असतील तर चॅटवर टाका किंवा आपण माझं प्रेझेंटेशन झाल्यावर आपण नक्कीच चर्चा करू शकतो. माझी स्क्रीन दिसते सगळ्यांना? ओके, या. Yes, sir. So thanks, Varsha madam, for my exhaustive introduction. You already covered most of it. Just that I am father of 2 kids that is missing, and मी कम्युनिटी वर्कर पण आहे. सो मी भरपूर साऱ्या NGO सोबत काम करतो, स्पेशली कन्झर्वेशन मध्ये ज्या काम करतो, वाईल्ड लाईफ कन्झर्वेशन. आपल्या अमरावतीचे किशोर इठे सर आणि आसोले सर, शिवाजी सायन्स, या दोघं माझी इन्स्पिरेशन आहेत. आता त्यांच्यामुळे मला म्हणजे निसर्ग संरक्षणाचं किती गरज आहे हे कळलं, आणि त्याच्यामुळे मी खूप ऍक्टिव्हली काम करतो पुणे आणि अदर रिजन मध्ये. आणि इथे आम्ही बरंच वनीकरण आणि वाईल्ड लाईफ कन्झर्वेशन याच्यात ऍक्टिव्हली मी काम करतो. आणि आजचा जो आपला टॉपिक आहे सस्टेनेबिलिटी, डेव्हलपमेंट अँड फ्युचर, आणि हे मला वाटतं की फार माझ्या स्वतःच्या इंटरेस्ट एरिया आणि एक्सपर्ट एरियाशी लिंक्ड आहे. So thank you for inviting me. I am really excited to talk with and interact with you, all of you. जसं मॅडमने म्हटलं तसं मी इन्व्हेस्टर आहे आणि मी खूप साऱ्या स्टार्टअप्स मध्ये इन्व्हेस्ट करत असतो, आणि जे काही अमरावतीचे स्टार्टअप्स असतील, एंटरप्रिनर्स, त्यांना स्पेशल हेल्प करतो. म्हणजे आय मोका नावाची एक कंपनी अमित मिश्रा त्यांनी सुरू केली, त्यांची आम्ही वन ऑफ द फर्स्ट कस्टमर होतो. परत आपल्या अमरावतीचे एक उद्योजक आहेत नयन कुदळे, त्यांनी अस्सल अमरावती नावाची एक रेस्टॉरंटची चेन सुरू केली आहे. तर e-Zestच्या ऑफिसेसमध्ये आम्ही त्यांचं कॅन्टीन, सो दे मॅनेज अवर कॅन्टीन फॉर
3 years. तर आमच्या पुण्याच्या ऑफिसमध्ये वेगवेगळ्या महाराष्ट्रात आलेल्या लोकांना आपल्या अमरावतीची सांबारवडी आणि गिलावडा रोज त्यांना कॅन्टीनमध्ये भेटत होता. म्हणजे कसं आहे की आपण परत दिलं पाहिजे जे काय आपण जिथून आलो आहोत आपले रूट्स मधनं, तर तो एक त्याचं एक महत्वाचं हे. आणि आय थिंक आजचा इव्हेंट त्यालाच हे आहे. तर मी माझी स्टोरी सांगतो तुम्हाला की अमरावतीला असताना पासून, म्हणजे आजचा आपला विषय टेक्नॉलॉजी इनोव्हेशन, राईट. तर 8th स्टँडर्ड पासूनच मला अशी वेगवेगळे टॉईज ब्रेक करून काहीतरी इलेक्ट्रॉनिक्स किंवा इलेक्ट्रिकल मध्ये वेगवेगळे प्रयत्न करायचे आणि काहीतरी तयार करायचे एक छंद लागला होता. आणि आम्ही कॉलेज ऑफ इंजिनिअरिंग बंडेराला मी इलेक्ट्रॉनिक्स अँड टेलिकॉमला ऍडमिशन घेतली. आणि फर्स्ट इयरलाच असताना आम्ही पुण्याला गेलो एक एक्झिबिशन अटेंड करायला. तिथे असंच जसं आता आज मी भाषण करतोय तसं मी डॉक्टर विजय भटकरांचं एक भाषण ऐकलं. डॉक्टर विजय भटकर काय बोलले की त्यावेळेस आपल्या भारताला पूर्णपणे अमेरिकेने सँक्शन केलं होतं, जसं आज रशियाला सँक्शन केलंय की इंडिया विल नॉट हॅव ऍक्सेस टू एनी सुपर कॉम्प्युटर टेक्नॉलॉजी और एनी टेक्नॉलॉजी विच इज अ स्ट्रॅटेजिक ऑफ नेचर. त्याच्यामुळे भारताला सुपर कॉम्प्युटरची गरज होती, कारण त्या आपल्याला सॅटेलाइट लॉन्च करायचे होते, आपलं वेदर अनालिटिक्स करायचं होतं, टीव्ही चॅनल लॉन्च करायचे होते, पण सुपर कॉम्प्युटर शक्य नव्हतं. जेव्हा राजीव गांधी जे आपले प्राईम मिनिस्टर त्यांनी विजय भटकरांना सांगितलं की तुम्हाला करायचं आहे, तर विजय भटकरांनी सांगितलं की माझ्या पुढे म्हणे मी फक्त कंट्रोल सिस्टीम मध्ये काम करणारा एक इंजिनियर होतो आणि मला काहीही कॉम्प्युटरचं माहित नव्हतं, पण फक्त देशभक्ती आणि देशासाठी काहीतरी करायचं आहे या भावनेतनं हे जाऊन त्यांनी पुण्याच्या एका छोट्याशा रूम मध्ये रिसर्च करून भारताचा पहिला सुपर कॉम्प्युटर, परम सुपर कॉम्प्युटर त्यांनी डिझाईन केला. आणि त्यांचं पण मूळ गाव जे आहे ते मूर्तिजापूर आहे. त्यांची स्टोरी ऐकून आम्ही एकदम भारावून गेलो की एक छोट्याशा गावातून आलेला माणूस एक देशासाठी एवढं छान काम करू शकतो, तर आपण का नाही. म्हणून आम्ही पुण्यावरून परत आलो अमरावतीला आणि आम्ही सगळ्यांनी एक भाड्याची रूम घेतली. आणि आमच्या सगळ्यांची आम्ही नेटिव्ह अमरावतीची तरी भाड्याची रूम घेतली. आणि आम्ही एका म्हटलं काय आपल्याला आपल्या देशासाठी करता येईल, तेव्हा आमच्या डोक्यात ही आयडिया ती रोबॅन्डो म्हणजे एक रोबोट कमांडो की जो टेली ऑपरेटेड रोबोट. सो मी बोलतोय ही गोष्ट आहे 95-96, जेव्हा कम्प्युटर नव्हतं, इंटरनेट नव्हतं, आपल्याकडे कुठले रोबोटिक्सचे ऍक्सेस नव्हतं. तर आम्ही सगळ्यांनी ठरवलं की काय आपल्याला टॉपिक हे करता येईल. तर त्यावेळेस असं लक्षात आलं की बरेचसे बॉम्बस्फोट होते आपल्या इंडियामध्ये आणि बॉम्ब डिफ्युजन जे एक्सपर्ट असतात ते बॉम्ब डिफ्यूज करताना 1-2 लोकांचा जीव पण गेला होता, किंवा न्यूक्लिअर सायंटिस्ट जे होते त्यांना एक्सपेरिमेंट करताना, कारण जिथे तुम्हाला जवळ जाऊन स्वतः काम करायचं माणसाला तिथे प्रॉब्लेम्स होत होते. म्हणून आम्ही टेक्नॉलॉजी इनोव्हेशन केलं की रोबोट विल गो टू द नियर दॅट हजार्डस डेंजरस सिच्युएशन वाईल ह्युमन इंटेलिजन्स म्हणजे द ह्युमन हु इज एक्सपर्ट विल मूव्ह हिज हँड अँड दॅट ग्लोव्स विल हॅव द सेन्सर्स अँड द रोबोट विल मिमिक द ऍक्शन. म्हणजे एक्सपर्ट कॅन सी what is happening at hazardous situation but can control the actions. तो असा एकदम भन्नाट इनोव्हेटिव्ह आयडिया आमच्या डोक्यात त्यावेळेस आली. पण त्यावेळेस खूप सारी कन्सर्ट होती, कारण आम्ही अमरावतीमध्ये असल्यामुळे आणि तेव्हा इंटरनेट नव्हतं, तेव्हा ऍक्सेस टू टेक्नॉलॉजी नव्हता. सो वी ब्रोक लॉट ऑफ टॉईज ऍक्च्युअली अँड फाउंड आउट द रिव्हर्स गिअर मेकॅनिझम. पटेल इलेक्ट्रॉनिक्स नावाचं एक दुकान आहे, म्हणजे तिथे जाऊन त्यांच्याकडे वेगवेगळे कंपोनंट्स आणून आम्ही एक रुडिमेंटरी पण सक्सेसफुल पायलट प्रोजेक्ट केला की हे रोबोट कॅन ऍक्च्युअली वर्क. आणि वी आर व्हेरी एन्थुजियास्टिक. आणि आम्हाला असं वाटतं की आता आपण इथं कमर्शियल प्रोडक्शन करायला पाहिजे. तर तेव्हा आम्ही जिल्हा उद्योग केंद्र आपल्या अमरावती तिथे गेलो. ते म्हणे की असं काही आम्हाला काय फंडिंग वगैरे आमच्याकडे काही नाही, तुम्ही मुंबईला सिडबी मध्ये जा, सिडबी नावाची एक ऑर्गनायझेशन आहे, दे माईट हेल्प यू. तर तेव्हा आम्ही आमचा प्रोजेक्ट रिपोर्ट तयार केला. तेव्हा इफ यू लुक ॲट इट, हा जो लोगो आहे हा पण एक हाताने काढलेला लोगो आहे. तेव्हा कम्प्युटर डिझाईन किंवा डीटीपी त्याच्यासाठी पैसे पण नव्हते आमच्याकडे आणि ऍक्सेस पण नव्हतं. आणि सगळ्यांचं आमचं जे बॅकग्राऊंड होतं, म्हणजे अमोल पांडेचे वडील जे आहेत ते ही वॉज क्लर्क इन भारतीय विद्यालय, आशिष गुप्ताचे जे वडील होते ते एक पोस्ट ऑफिसमध्ये होते, आणि माझे वडील म्हणजे जिल्हा परिषद प्रायमरी टीचर. सो वी हॅड नो फायनान्शियल बॅकग्राऊंड और कमर्शियल बॅकग्राऊंड टू सपोर्ट दिस. पण आउट ऑफ या 6 जणांपैकी आम्ही तिघांनी ठरवलं की हे परस्यू करायचं, की आपण जाऊन हे करू. तर आम्ही इंजिनिअरिंगचा रिझल्ट लागायच्या आधीच 98 मध्ये आम्ही आमच्या बॅग्स उचलल्या आणि मुंबईला निघालो. आणि मुंबईला निघाल्यावर आम्ही सिडबीच्या ऑफिसला पोहोचलो. तर सिडबीच्या ऑफिसरनी पहिला प्रश्न विचारला की डू यू हॅव कोलॅटरल. तर हा शब्द आम्ही पहिल्यांदा ऐकला. कोलॅटरल म्हणजे तुमच्याकडे प्रोजेक्टसाठी जे फंडिंग तुम्ही मागताय त्याच्यासाठी तुमच्याकडे काही ठेवणारी काय आहे का. तर आम्ही हा शब्दच पहिल्यांदा ऐकला, कोलॅटरल. वी काइंड ऑफ आम्हाला रिअलाइज झालं की रोबोटिक्स इज गोइंग टू टेक लॉट ऑफ फंडिंग आणि देर इज नो सपोर्ट सिस्टीम. म्हणजे आजच्या काळात जर का तुम्ही
सगळे यू आर बॉर्न इन सच अमेझिंग एज. तुम्ही जर कशी आयडिया काढली तर ते 10 व्हेंचर कॅपिटलिस्ट इन्व्हेस्टर्स आर रेडी आहेत टू सपोर्ट दिस काइंड ऑफ इनोव्हेशन. तुम्ही लोकांनी शार्क टँक इंडिया पण बघितलं असेल कसं इन्व्हेस्टर्स आर रेडी टू फंड द इनोव्हेटिव्ह आयडियाज. पण त्यावेळेस असं काही नव्हतं. आम्ही खूप नाराज झालो आणि काय करायचं काही कळत नव्हतं. तेव्हा आम्ही मुंबईच्याच रस्त्यांवरून जात होतो तेव्हा आम्हाला जुन्या बाजारात पुस्तकांचे हे मार्केट आहे तिथे एक पुस्तक मिळालं क्रिएशन ऑफ वेल्थ. तर क्रिएशन ऑफ वेल्थ जे पुस्तक आहे ही स्टोरी आहे एका टाटा ग्रुप. तर या पुस्तकामध्ये पहिलं वाक्य होतं क्रिएशन ऑफ वेल्थ फॉर नेशन. आम्ही म्हटलं की ठीक आहे आपण टेक्नॉलॉजी इनोव्हेशन करत नाही पण इफ वी बिकम अ एंटरप्रिनर वी कॅन ऍक्च्युअली क्रिएट अ वेल्थ फॉर द नेशन अँड दॅट इज इट सेल्फ इज अ ग्रेट सोशल सर्व्हिस. तर आमचा जो हे होता की आता रोबोटिक्स नाही पण एंटरप्रिनर तर नक्कीच करायचं उद्योजक तर नक्कीच बनायचं. मग आपल्याला काय करता येईल व्हॉट वी कॅन डू. आणि आमच्याकडे काय होतं फक्त फाउंडेशन ऑफ स्ट्रॉंग फॅमिली व्हॅल्यूज आणि पॉवर टू ड्रीम. वी हॅड नो फंडिंग नथिंग. पण त्यावेळेस जे एका मुंबईच्या चाळीमध्ये म्हणजे 10 बाय 10च्या रूम मध्ये आम्ही रेंट केली आणि तिथे आमचं सुरू केलं. तिथे माझ्या वडिलांनी याच वेळेस मला एक पत्र दिलं जे म्हणजे एक फुलस्केप 2 पानाचं पत्र होतं की मी बिझनेस का नाही गेला पाहिजे. आपल्या फॅमिली हिस्ट्री काय आहे आपलं बॅकग्राऊंड काय आहे आपलं फार्मिंग आणि बिझनेसमध्ये कसे रिस्क आहे माझे मित्र कसे अमेरिकेला गेलेत आपल्याला 2 बहिणी आहेत त्यांची लग्न आहेत म्हणजे लॉट ऑफ थिंग्स विचार काइंड ऑफ. पण मी माझा रिझॉल्व जो होता तो एकदम पक्का झाला होता की आपल्याला उद्योग करायचा आहे आणि आय एम रेडी टू सफर फॉर दॅट. कारण एंटरप्रिनरशिप मध्ये खूप महत्वाचं आहे की तुम्हाला उद्योजक स्वप्न बघतं स्वप्न प्रत्यक्षात झगडत राहतो हे खूप महत्वाचं आहे. लोकांना वाटतं की पहिल्याच वर्षी काय 3 वर्ष आम्ही म्हणजे ऍब्सोल्युटली झिरो इन्कम आणि नुसता मेहनत 24 आवर्स मेहनत आम्ही केली. खूप कष्टाचे दिवस काढलेत. आमचा पहिला कम्प्युटर जो होता ही कॅन यू सी दिस फोटोग्राफ. सो दिस इज अ मुंबई चाल वेअर आम्ही तिथे कंपनी सुरू केली आणि मी त्या मधल्या पिढीत MBA केलं 2 वर्ष जे याच्यामध्ये कारण लक्षात की आम्हाला याची पण गरज आहे बिझनेस नॉलेज. हा आमचा पहिला कम्प्युटर आहे आणि या कम्प्युटर आमच्या मित्राने आम्हाला भाड्याने घेऊन दिला कारण पैसे तर नव्हतेच पण आमचे टेबल घेण्यासाठी पण पैसे नव्हते. तर असा खुर्चीवर जो मॉनिटर ठेवलाय आणि 24 आवर्स तो कम्प्युटर चालू असल्यामुळे त्याचं जे कव्हर होते पण काढून टाक कारण तो लगेच गरम होऊन बंद पडायचं. आणि आम्ही असे 3 जण 8-8 तास प्रोग्रामिंग करून आमचं पहिलं प्रोडक्ट तयार केलं कॅफे मॅनेजर 2000. म्हणजे जे प्रोडक्ट जे होतं ते की पूर्णपणे सायबर कॅफेचं मॅनेजमेंट सॉफ्टवेअर करायचं. कारण आम्हाला लक्षात आयटी मध्ये यू जस्ट नीड ब्रेन पॉवर यू डोंट नीड लॉट ऑफ कॅपिटल टू बिल्ड मॅन्युफॅक्चरिंग इन ऑल. तर त्याच्यामुळे आम्ही आमचं प्रोडक्ट तयार केलं. ओव्हर द पिरियड आम्हाला लक्षात आलं की इंडियातले जे बायर्स आहेत त्यांना प्रोडक्ट विकत घ्यायची सवय नव्हती सगळ्या पायरसी चालायचं म्हणजे मायक्रोसॉफ्ट विंडोज आणि हे ते. मग ते पण आमच्यासाठी खूप मोठा एक सेटबॅक होता. तर ही जी कंपनी तो e-Zest जेव्हा आम्ही सुरू केली आमच्याकडे प्रोडक्ट आयडिया नव्हती काहीच नव्हतं. काय होतं फक्त की आम्ही एकदम इलेक्ट्रॉनिक्स भारावून गेले लोक होतो. म्हणजे त्याचा ई जो आहे इन्फ्लुएन्स बाय पॉवर ऑफ इलेक्ट्रॉन आणि झेस्ट म्हणजे ड्रायव्हिंग फोर्स झेस्ट इनोव्हेशन अँड पॅशन. So that's the only thing that we want to disrupt the world. We want to innovate something. So we started our journey with cyber cafe management software. We built a anti-piracy platform. आणि तो अँटीपायरसी प्लॅटफॉर्म असला कारण आमचे प्रोडक्ट लोक पायरेट करायला लागले आणि विच गॉट कवर्ड बाय व्हेरियस मॅगझिन्स. आणि म्हणजे मोस्ट ऑफ द US आणि चायनीज युरोपच्या कंपन्या होत्या ज्यांना इंडिया आणि चायनामध्ये यायचं होतं त्यांनी आम्हाला कॉन्टॅक्ट केला की तुम्ही आम्हाला अँटीपायरसी सोल्युशन देऊ शकता का कारण आम्हाला या मार्केट्समध्ये यायचं ना वी आर वरीड अबाउट अँटीपायरसी. सो वी स्टार्टेड लायसन्सिंग दिस अँटीपायरसी प्लॅटफॉर्म. आणि मग हळूहळू काय झालं की आम्हाला लक्षात की आमची जी स्ट्रेंथ आहे ती टेक्नॉलॉजी इनोव्हेशन आहे नॉट ऍक्च्युअली क्रिएटिंग अँड सेलिंग द सॉफ्टवेअर लायसन्सेस. आणि आम्ही गिअर चेंज केले आणि स्लोली वी शिफ्टेड टू सॉफ्टवेअर प्रोडक्ट इंजिनिअरिंग म्हणजे वर्किंग फॉर द इंटरनॅशनल कंपनीज अँड डेव्हलपिंग देअर प्रोडक्ट. सो ही 40 मधली सुरुवात. इथे आमचा एक कस्टमर आला होता इस्रायल मधनं आणि तो आला असताना एका वरच्या बाईने ऍक्च्युली कुंडीतलं पाणी फेकणार तो पूर्ण असं हे झालं. म्हणजे असे खूप असे गमतीदार अनुभव खूप आले आम्हाला या जर्नीमध्ये. वी एन्जॉय दॅट टाइम. पण एक लक्षात ठेवायला पाहिजे की त्यावेळेस म्हणजे आम्हाला टॅक्सीसाठी पैसे नसायचे तर आपण गीतांजली एक्सप्रेस जर रात्री उशिरा पोहोचली तर आम्ही दादरच्या स्टेशनवर पेपर टाकून आनंदाने झोपायचो. हे खूप महत्वाचं आहे तुम्ही जेव्हा सुरुवात करता तेव्हा. आणि आज माझ्याकडे 2 करोडच्या गाड्या आहेत राईट म्हणजे आय कॅन अफोर्ड एनी काइंड ऑफ लक्झरी. पण ते तुम्ही सुरुवात करताना तो तुमचा माइंडसेट पाहिजे की येस एंटरप्रिनरशिप प्रोकॅस्टिनेटेड ग्रॅटिफिकेशन हा खूप महत्वाचा शब्द मी एका भाषेत प्रोकॅस्टिनेट म्हणजे तुम्हाला
आजच्याच मी बिझनेस सुरू करतो किंवा आजच्याच मी इनोव्हेटिव्ह काय आयडिया सुरू करतो मला त्याचं रिटर्न मिळेल असं नाही. यू हॅव टू वर्क, यू हॅव टू स्टे फोकस फॉर 3 to 5 years and then success is guaranteed. So madam has already covered lot of these things. So today आमची फुटप्रिंट जी आहे, so we are a leading digital leadership company, well known by covered by a lot of analysts, and we have more than 1,000 employees around the globe. आमचे बरेचसे लोक पुण्यामध्ये आहेत, अराउंड 700, व्हिएन्ना ऑस्ट्रेलिया मोर दॅन 100 आहे. आणि वी ऑल्सो सपोर्ट लॉट ऑफ स्टार्टअप्स. सो स्टार्टअप्स आर इन्क्युबेटेड, वी आर ओन प्रोडक्ट्स. So the journey we started from 100 square feet office is now more than 1 lakh square feet office space in Pune and other regions. We are already crossed 300 crore revenue, and our valuation is more than 1,000 crore. And we work with the world's top companies in healthcare, and also we work very closely with United Nations. So आजचा आपला जो टॉपिक आहे सस्टेनेबिलिटी. सो वी वर्क विथ युनिसेफ, UNHCR. त्यांच्यासाठी पण ते खूप महत्वाची आहे. सस्टेनेबिलिटी इज व्हॉट दे स्ट्राईव्ह फॉर. अँड आम्ही डेलिबरेटली हेल्थकेअर आणि अशा सेगमेंट मध्ये काम करतो, कारण आम्हाला असं वाटतं की बँकिंग फायनान्स मध्ये काम करणारे बरेच लोक आहेत, पण बाय वर्किंग इन हेल्थकेअर वी कॅन ऍक्च्युअली इम्पॅक्ट द ह्युमन लाईफ. पण आय थिंक ह्युमन लाईफ इज द मोस्ट इम्पॉर्टंट कंट्रीब्युशन यू कॅन डू टू द सोसायटी. सॉरी, मला असं वन साइडेड भाषण द्यायची किंवा सवय नाही आहे, सो आय एम ट्राईंग टू अडॉप्ट. एनी क्वेश्चन्स, एनिथिंग, प्लीज इंटरप्ट. सो ही सुरुवात झाली चाळीमधनं. मुद्दाम मी फोटोज टाकले की तुम्ही कुठून सुरू करून कुठे पोहोचू शकता. ऑल ऑफ यू आर इन्व्हायटेड टू व्हिजिट पुणे, टू व्हिजिट अवर डिजिटल इनोव्हेशन सेंटर. इथे आम्ही जी वर्कप्लेस तयार केली आहे, कम्प्लिटली ओपन वर्कप्लेस आहे. आमच्याकडे कन्सेप्ट आहे ऑलिव्ह. ऑलिव्ह म्हणजे ओनरशिप, लर्निंग, इनोव्हेशन, व्हॅल्यू क्रिएशन, जेस्ट फॉर लाईफ. सो एव्हरीवन इज एक्सपेक्टेड टू वर्क लाईक ओनर ऑफ द कंपनी अँड ट्रीटेड लाईक ओनर. सो वी डोंट, आमच्याकडे कुठलंच केबिन नाही आहे किंवा हे देवेंद्रचं केबिन आहे, हे सीटीओचं केबिन आहे, सीईओचं केबिन. एव्हरीवन शेअर द सेम वर्क प्लेस. आम्ही सगळेजण हे जे इथले हॉट डेस्क आहेत किंवा इथेच बसतो, पण आमच्याकडे जवळजवळ 35 डिफरंट मिटिंग एरियाज आहेत. जसं तुम्हाला तिथे दिसतात मिटिंग एरियाज. तुम्हाला काही 1-to-1 कम्युनिकेशन करायचं तर एन नंबर ऑफ मिटिंग एरियाज आहेत, कोलॅबरेटिव्ह एरियाज आहेत. याच्या पायऱ्या दिसतात तशा खूप, म्हणजे ओपनली यू कॅन डिस्कस. आणि आमच्याकडे प्रत्येक रूम ट्रान्सपरंट आहे, कारण आम्ही असं विचार करतो की असं आम्ही कल्चर बनवलंय की जिथे आम्ही आमचे फायनान्शियल आमच्या टीम सोबत शेअर करतो एव्हरी क्वार्टर. आमच्याकडे कोणी आलं तर आमच्याकडे असं कॉन्फिडेन्शियल असं काही नाहीये की आमचे फायनान्शियल बिझनेस प्लॅन तयार करतो तो लोकांना दिसला नाही पाहिजे. आमचे आर्किटेक्ट म्हणायचे यू हॅव टू अवॉइड आय कॉन्टॅक्ट. आम्हाला आय कॉन्टॅक्ट पाहिजे. सो वी आर क्रिएट अ व्हेरी व्हायब्रंट ट्रस्ट बेस्ड कल्चर. म्हणजे आम्हाला जे आमच्या जे उद्योजकाला कसं आहे की आपण जे स्वप्न बघतो की मला अशी एक वर्कप्लेस तयार करायची आहे जी आपण प्रत्यक्ष आणू शकतो, ते जर का आपण जॉब केला असता तर आपल्या हातात ते कंट्रोल राहत नाही. इव्हन इफ यू वॉन्ट टू डू दॅट. तर आम्ही इथे अशी युनिक जागा तयार केली. इथे स्लीपिंग पॉड आहे, म्हणजे तुम्हाला कोणाला झोपायचं बरं वाटत नाहीये, सगळं ट्रस्ट. वी हॅव टेन्स ऑफ चेसबोर्ड्स इन द ऑफिस. आणि वी डोंट ट्रॅक इन टाइम आउट टाइम, कारण आम्हाला असं वाटतं की आमचे जे लोक आहेत त्यांच्यावर आमचा भरोसा आहे, ट्रस्ट आहे. आम्ही त्यांना फक्त प्रोफेशनल कस्टमर सॅटिस्फॅक्शन एवढंच फक्त आम्ही त्यांना इश्यू करतो. आमच्याकडे असं नाही की तुम्ही 9 ते 6 येऊन बसलं पाहिजे आणि काय केलं काय नाही डझंट बॉदर. आमच्याकडे असं की तुम्ही 2 तास जरी पण क्लायंट तुमच्यावर खुश आहे, ते तुम्ही काम करताय, ते तुमचं व्हॅल्यू ऍड करताय, तुम्ही कंटिन्युअसली नवीन गोष्टी लर्न करताय, तुम्ही काहीतरी कामापेक्षा अजून बाहेर काहीतरी छान करतात, त्याला आम्ही अप्रिशिएट करतो. त्याचे ऑलिव्हचे लास्ट वेळे झेस्ट फॉर लाईफ. सो हाऊ डू यू सेलिब्रेट द लाईफ मॅटर्स ॲट इज. So this is about my company, and in this journey, because of the great people that we have, the great culture, we have won n number of awards. Like Madam had mentioned, Deloitte Fast Tech 50. आम्ही covered होतो various analysts मध्ये की we are the leader in the categories of artificial intelligence, machine learning. आणि आमच्याकडे ओनरशिप माइंडसेट असल्यामुळे लोक जे काम करतात प्रोजेक्टवरती असे ऑर्डर टेकर नाही आहेत. ते विचार करतात ही राईट थिंग आहे की नाही. म्हणजे आपल्याला समजा एक प्रोजेक्टवर काम दिलं आणि सांगितलं हे तुम्ही डेव्हलप करा, पण एंड युजरच्या दुसरे विचार करायला पाहिजे की हा अप्रोच बरोबर आहे का, हे आर्किटेक्चर बरोबर आहे का. तर आम्ही लोकांना प्रमोट करतो की यू आस्क क्वेश्चन एव्हरीथिंग, डोंट जस्ट टेक द ऑर्डर टेक. आणि वी वॉन्टेड टू बी डिफरंट दॅट द बिगर कंपनी, जिथे खूप सारे लोक आहेत, खूप सारे लोक डेव्हलपमेंट करतात, पण दे आर नॉट इनोव्हेटिंग, दे आर नॉट क्वेश्चनिंग वेदर इट्स राईट अप्रोच, वेदर इट्स अ मोर इफिशियंट अप्रोच टू सॉल्व द कस्टमर प्रॉब्लेम. Okay, so I'll shift to the topic of the day. I think this is a very, very important topic, and thanks for joining today's call and discussion. I think it's really great to have our next generation is caring about this thing, because
आम्ही जेव्हा नेचर कन्झर्वेशन आणि याच्याबद्दल आसोले सर, किशोर रेड्डी सर यांच्याकडनं शिकलो, तर त्याच्याकडनं जे होतं ते त्यांच्या पर्स्पेक्टिव्हने त्यांनी जे एक्सपिरियन्स केलं होतं ते होतं. पण आता तुम्हाला इतकं काही अवेलेबल आहे जगत, म्हणजे न्यूज, युट्यूब. तर आय थिंक यू शुड स्टडी अबाउट दिस बिग प्रॉब्लेम. आणि सस्टेनेबिलिटी आता आपल्याला भारतामध्ये तरी स्पेशली फक्त क्लायमेट कंट्रोल हे सस्टेनेबिलिटी आहे असं अशा प्रकारे थोडंसं आपलं मिसकन्फ्युजन होतं. पण तुम्ही जर का बघितलं तर संयुक्त राष्ट्रांनी जे काही एक 17 प्रिन्सिपल्स टाकले, व्हॉट आर द सस्टेनेबल गोल्स, की आपल्याला याच्यात काय अचीव्ह करायचंय, जे आपलं ब्राईट फ्युचर आहे. फर्स्ट इज नो पॉवर्टी. कारण असं जग नको की जिथे पॉवर्टी आहे. म्हणजे इक्वल वर्ल्ड इज नॉट पॉसिबल दॅट एव्हरीवन विल हॅव इक्वल वेल्थ, दॅट इज कम्युनिझम विच फेल्ड, राईट. बट वी डोंट वॉन्ट अ वर्ल्ड, म्हणजे आता आपण जेव्हा भारतामध्ये बघतो की इतका म्हणजे फरक आहे की एका जणाकडे खूप जास्त वेल्थ होते आणि एकाकडे काहीच आपण कंट्रीब्युट करू शकत, म्हणजे दे कॅनॉट. म्हणजे जेवढा एकदा एका जेवणावर खर्च करतो एक समाज, तर तो महिनाभर दुसरा त्याच्यावर सॅलरी म्हणून हे करतो. तर खूपच विषमता आहे. पॉवर्टी शुड नॉट बी देअर. झिरो हंगर, आय थिंक दॅट इज अ वर्स्ट थिंग टू हॅव, राईट. बिकॉज हंगर इज समथिंग नॉट टॉलरेबल. गुड हेल्थ, quality education, gender equality. I think India is still working towards it. It's very sad to see that our contribution of women in workplace is still like not at all comparable to the developed world. आपण आपला देश जो आहे, तुम्ही विचार केला ना, आपण डेव्हलप का नाहीये? खूप मोठं याच्यात की आपले जे स्त्रिया आहेत ज्या एवढ्या हुशार आहेत, आपण त्यांना माता देवी म्हणतो, पण त्यांचं कंट्रीब्युशन, त्यांचा रिस्पेक्ट, म्हणजे बऱ्याच जणी आता मला इतकं दुःख, शिवाजी साहेब मधले टॉपर आणि चांगल्या इंजिनिअरिंग केलेल्या मुली आज दे आर नॉट कंट्रीब्युटिंग टू द इनोव्हेशन, टेक्नॉलॉजी इनोव्हेशन. दे आर सो दे गेट बॉक डाऊन बाय द फॅमिली रिस्पॉन्सिबिलिटी. ते पण एक आय थिंक सस्टेनेबल फ्युचर खूप महत्वाची गोष्ट आहे. आपण सगळ्यांना विचार करायला पाहिजे यासाठी. क्लीन वॉटर अँड सॅनिटायझेशन, दिस इज व्हेरी इझी टू अंडरस्टँड. अफोर्डेबल आणि क्लीन एनर्जी, लाईक दॅट इज आय थिंक सस्टेनेबिलिटी. मोस्ट ऑफ यू मस्ट लर्न इट हाऊ इम्पॉर्टंट इट इज. आज जर का बघितलं, थँकफुली आपले करंट गव्हर्नमेंट आणि हे दे आर ड्रायव्हिंग टुवर्ड इलेक्ट्रिकल कार्स अँड विंड एनर्जी. खूप महत्वाचं आहे की आपल्याकडे आज तुम्ही जर का विचार केला आज देशातील नागरिक म्हणून, आज जे चाललंय युक्रेन रशिया, आपण सगळ्यात मोठ्या संकटात का बरं? कारण आपल्याला जे काही आपण ऑइल आणतो त्याचं 90% आपण बाहेरून आणतो. जे आपलं एवढं आता इझेस्टनी आम्ही 300 करोड रुपये कमावतो, राईट. आम्ही फॉरेन कडनं पैसा आणतो, युएस आणि युरोप पण भारतामध्ये. पण आता काय होणार? पेट्रोल घेणार, सगळा पैसा आपला परत वापस जाणार, राईट. म्हणजे आपला देश, जे पैसा आपल्या भारतात फिरायला पाहिजे तो पैसा बाहेर जातो. तर आपल्या भारताची जी फॉरेक्सची गंगाजळी आहे ती कमी होते. त्याच्यामुळे सस्टेनेबिलिटी तर आहेच, पण त्याच्यात आपल्या देशाचा पण बेनिफिट आहे की आपण जर जास्तीत जास्त शिफ्ट करू शकलो क्लीन एनर्जीकडे. इकॉनॉमिक वर्क, एव्हरीवन नीड टू हॅव जॉब, इनोव्हेशन, इन्फ्रास्ट्रक्चर, रिड्यूस, हे सगळ्या प्रकारचे तुम्ही हे जर नुसतं गुगल जरी केलं, UN सस्टेनेबल गोल्स, तुम्हाला स्लाइड मिळेल. खूप महत्वाचा विषय आहे आणि याच्यामध्ये 14 आणि 15 लाईफ बिलो वॉटर अँड लाईफ ऑन लँड बोथ मॅटर्स. सच जे एकदम जगातले बेस्ट थिंकर आहेत, त्यांनी हे 17 गोल्स काढलेत आपल्या सगळ्यांसाठी काम करण्यासाठी. हाऊ वी हॅव टू वर्क टुवर्ड दिस सस्टेनेबिलिटी फ्युचर. ओके, सो ऍज अवर कंपनी वर्क्स इन डिजिटल इनोव्हेशन एरिया, मी कव्हर करणार आहे डिजिटल इनोव्हेशन जे या सस्टेनेबिलिटी गोल्सला पॉझिटिव्हली इम्पॅक्ट करतात, राईट. एव्हरीथिंग कॅन इम्पॅक्ट, बट इम्पॅक्ट हॅज टू बी पॉझिटिव्हली. So there are 3 innovations which I'm going to cover today. There are like n number of innovations. So first is environmental sensors and IoT. So these sensors and IoT actually exist from maybe 20-30 years. A lot of innovations or research happened. पण आता काय झालं की क्लाउड आणि इंटरनेटची स्पीड ही आल्यामुळे एकदम म्हणजे याच्यामध्ये इनोव्हेशन आलेले आहेत. कारण हे पहिले प्रॅक्टिकल नव्हतं. आम्ही जेव्हा हे करायचो आमच्या इंडियन, तेव्हा आम्ही स्वप्नात असल्यासारखं आम्ही त्या गोष्टी ऐकतो, सायफाय, की आपल्या फ्रीज मधलं दूध संपलं की ऑटोमॅटिक त्या व्हेंडरला कळेल की यांच्याकडे दूध संपलंय. म्हणजे अशा प्रकारचं आम्ही सायफाय सारखे अशा गोष्टी, पण आता रिअलिटी झाल्यात. सो देर आर स्मार्ट होम्स, बिकॉज वी आर सीक. जेव्हा आम्ही इझेस्ट सुरू केली तेव्हा आमच्याकडे इंटरनेट वॉज अ लक्झरी, राईट. तर आमचे प्रोग्रामर ऑफिसमध्ये कोडिंग करायचे, फ्लॉपीवर तो सोर्स कोड सायबर कॅफेमधून अपलोड करायचे आणि काय एरर परत यायची. इंटरनेट वॉज सच अ लक्झरी अँड सच रेअरिटी, बट नाऊ इट इज लाईक अवेलेबल. दॅट्स वाय देर इज अ कम्प्लीट
म्हणजे काय म्हणतात त्याला ऍक्सिलरेशन ऑफ दिस टेक्नॉलॉजी इनोव्हेशन ऑफ IoT अँड सेन्सर्स. आय विल टॉक अबाउट इट इन द नेक्स्ट स्लाइड्स वन बाय वन. अँड नेक्स्ट इज आर्टिफिशियल इंटेलिजन्स मशीन लर्निंग, शॉर्ट फॉर्म इज AIML. आणि आय होप की तुम्ही वाचलं असेलच की याच्यात कशी जास्ती प्रगती होते. आणि याच्यामध्ये काय सगळ्यात महत्वाचा तो जर का तुम्ही इंटरनेटवर बघितलं AIचा रिसर्च जो आहे हा 50-60 वर्षापासून आहे. न्यूरल नेटवर्क हे सगळं, पण यांना म्हणजे काय रिअलिटीमध्ये आणण्यासाठी जी प्रोसेसिंग पॉवर होती तीच एक्झिस्ट करत नव्हती. पण आता काय झालं की टेक्नॉलॉजी इनोव्हेशनमुळे AI हॅज बिकम लाईक कमोडिटाइज. म्हणजे आता गुगल, ऍपल या मोठ्या मोठ्या कंपन्यांनी AI मधला फंडामेंटल रिसर्च करून आपल्याला ऍक्सेस दिलाय की आपण याच्यावर अप्लिकेशन बनवू शकतो की ते सस्टेनेबिलिटीसाठी, बेटर वर्ल्डसाठी अप्लिकेबल राहतील. आणि थर्ड अँड द लास्ट innovation that I'm going to cover today is blockchain, which is a very difficult, complex, not difficult, it's a very complex thing to understand. But म्हणजे एकदा सगळ्यात सोप्या भाषेत सांगायचं तर आता कसं असतं की आपण आजची जे आपलं IT इन्फ्रास्ट्रक्चर आहे ते एक डेटाबेस एक सेंट्रलाइज असतं. म्हणजे समजा आपली इन्कम टॅक्सची वेबसाईट स्लो झाली होती का बरं, कारण आपला एक सर्व्हर होता त्याच्यावर सगळे लोक ऍक्सेस करत होते आणि सगळं त्याचं प्रोसेसिंग पॉवर ट्रबल झाली, तो इन्कम टॅक्सची सिस्टीम स्लो झाली. किंवा आपल्या एक्झामच्या राईट रिझल्टच्या वेळेस आपण बघतो की आपल्याला रिझल्ट बघता येत नाही, सर्व्हर एरर येतात, कारण सगळं काही सेंट्रलाइज आहे. पण ब्लॉकचेनमुळे काय झालं की ट्रस्टेड लेजर एक डिस्ट्रीब्युटेड IT नेटवर्क आहे जिथे मल्टिपल नोड्स असतात आणि दे व्हॅलिडेट की दिस इज द राईट इन्फॉर्मेशन अँड दे हॅव द टोकनाइज सिस्टीम. सो आय रिकमेंड, मी सगळ्यांना रिकमेंड करतो तुम्ही याच्यात वाचा थोडं, कारण दिस इज गोइंग टू फ्युचर. आणि तुम्ही वाचलं क्रिप्टो करन्सी, वेअर गव्हर्नमेंट इज सिंग दॅट दे विल बॅन द क्रिप्टो करन्सी बट होल वर्ल्ड विल शिफ्ट टू डिजिटल करन्सी विच विल बी like validated by RBI and other platforms. So blockchain is also playing a big role in sustainable future, in the better world. So I think in माझ्या शब्दांमध्ये सांगायचं सस्टेनेबिलिटी गोल, सस्टेनेबल फ्युचर हे जे काही मोठे शब्द आहेत याच्यात सगळ्यात महत्त्वाचं 17 जे जर का बघितले आपले गोल्स हे काय आहे बेसिकली, हे सगळं सांगतात बेटर वर्ल्ड. वी ऍज अ टीम राईट, हे सगळे आपले जे आपण इनोव्हेटर्स आहोत की आपण आज समाजाचे एक जे अंग गट आहोत ते आपल्या सगळ्यांना मिळून एक बेटर वर्ल्ड तयार करतात. त्याच्यासाठी काय करावं लागेल हे सगळं आहे सस्टेनेबिलिटीची डेफिनेशन. So this is a slide. I think this is a very it's going to be a bit tough for those who joined on the mobile. पण ही खूप छान मला एक इंटरनेटवर सापडलेली एक इमेज आहे which talks about environmental sensor and IoT, how they are affecting this in the single image. This is such a beautiful diagram. Okay. So if you look at it, this is a tomorrow's smart world, tomorrow's better world using the IoT. आता एक सिंपल उदाहरण आहे याच्यामध्ये की आता आपलं सेन्सर्स आता निघालेले आहेत की जे एअर पोल्युशन आपल्याला ट्रॅक करतील, आपल्याला सांगतील की इमिशन्स कुठे होत आहे, किती होत आहे, काय होत आहे, किंवा फॉरेस्टमध्ये फायर लागली तर डिटेक्शन होईल. परत स्पोर्ट्समॅन स्ट्रक्चरल हेल्थ, म्हणजे काही आता बिल्डिंगमध्ये काही अर्थक्वेक होतोय ते आपल्याला सांगेल. क्वालिटी ऑफ शिपमेंट कंडिशन म्हणजे मॉनिटरिंग ऑफ व्हायब्रेशन, स्ट्रोक, कंटेनर ओपनिंग, जिथे जिथे जे काही कंटॅमिनेशन, जे काही जगातले प्रॉब्लेम्स आहेत, फॉर एक्झाम्पल ट्रॅफिक कंजेशन राईट, ट्रॅफिक कंजेशन सच अ ह्यूज थिंग बट ड्यू टू IoT अँड सेन्सर्स विल बी एबल टू ऍक्च्युअली गेट. आता मी जर्मनीमध्ये एका एक्झिबिशन मध्ये गेलो होतो, त्यांनी युझिंग द सेन्सर्स आणि व्हिडिओ अनालिटिक्स टेक्नॉलॉजी ते डिटेक्ट करू शकत होते की कुठे जास्त गर्दी झाली आहे आणि कसं आपल्याला क्राऊड मॅनेजमेंट करता येईल. आणि आय वॉज व्हेरी शॉक. मी आपल्या नॅशनल जिओग्राफीवर एक डॉक्युमेंटरी बघत होतो जो भारतातला कुंभमेळा झाला. त्या कुंभमेळ्यामध्ये आपल्या गव्हर्नमेंट एजन्सीनी या टेक्नॉलॉजी वापरल्या की कुठे जास्त गर्दी होते, हाऊ म्हणजे कुठे काय व्हिडिओ अनालिटिक्स आणि सेन्सर लावून की कशी गर्दी आपल्याला कसं जे आधी मृत्यू व्हायचे किंवा जे ऍक्सिडेंट व्हायचे ते टाळण्यासाठी. सो ऑल दिस टेक्नॉलॉजीज आर क्रिएटिंग बेटर वर्ल्ड, म्हणजे बेटर मॉनिटरिंग, वॉटर लिकेजेस लाईक व्हेकल ऑटो डायग्नोसिस, वेस्ट मॅनेजमेंट, स्मार्ट पार्किंग, सच ह्यूज चेंजेस आर हॅपनिंग. आणि मला सांगायचं की तुम्ही आज ज्यांनी जॉईन केलाय कॉल, तुम्ही ऍज अ इनोव्हेटर्स यू हॅव टू थिंक की याच्यात कुठली आयडिया करून मी जगाला चांगलं करू शकतो, मी याच्यातलं एखादं स्टार्टअप चालू करू शकतो का. कारण टेक्नॉलॉजी जसं गुगल, ऍपल आणि या ज्या काही मोठ्या मोठ्या टेक्नॉलॉजी इनोव्हेशन केलं, मायक्रोसॉफ्ट, ते काय म्हणतात की आम्ही बेसिक रिसर्च करून ठेवलाय. यू जस्ट टू यूज द अल्गोरिदम टू सॉल्व द रिअल वर्ल्ड प्रॉब्लेम, बिकॉज त्यांच्याकडे एक लिमिटेड बँडविड्थ असते राईट. एव्हरीवन कॅनॉट सॉल्व ऑल द प्रॉब्लेम्स.
सो यू कॅन लुक ॲट दिस प्रॉब्लेम्स. एका स्क्रीनवर तुम्हाला दिसता याच्यात कुठलाही प्रॉब्लेम घेऊन तुम्ही तो सॉल्व्ह करायचा प्रयत्न करू शकता IoT आणि एन्व्हायरमेंटल सेन्सर स्पेस. कोणाला काही क्वेश्चन असेल चॅटवर टाका, आपण नक्कीच त्याचा आन्सर देण्याचा प्रयत्न करू. आता जी सध्या न्यूक्लिअर फॅसिलिटीजवर अटॅक झालेला आहे युक्रेनमध्ये आणि रशियामध्ये, तर आमचा सर्वात मोठा जो कस्टमर आहे इझेस्टचा तो आहे IAEA, इंटरनॅशनल ऑटोमिक एनर्जी एजन्सी. आणि आम्ही जेव्हा आमच्या तिथल्या लोकांशी बोललो की काही आपल्याला काही जगाला धोका आहे का काय, तर त्यांनी सांगितलं की नाही, आम्ही सगळे सेन्सर्स बसवले आणि आम्हाला डॅशबोर्ड सगळं दिसतंय की कुठे काही रेडिएशन, जसं चेर्नोबिलला जेव्हा रेडिएशन झालं ते जगाला कळायलाच खूप वेळ गेला. पण आता त्यांना लाईव्ह व्हिएन्ना ऑस्ट्रियामध्ये त्यांना दिसतंय की युक्रेन मधले जे काही आपले न्यूक्लिअर प्लांट्स आहेत त्यांचे सेन्सर्स आणि त्याच्या रेडिएशन मध्ये काही चॅलेंज तर नाहीये, वेदर काही डॅमेज तर झालेलं नाहीये. So that is the beauty of IoT and sensors and new technology innovation. Again, the next is artificial intelligence. Artificial intelligence is like replicating what human intelligence was doing at a very different scale. म्हणजे एक असा काळ होता की जेव्हा आपले जे चेस ग्रँड मास्टर्स होते, दे इज टू कॉम्पिट विथ द कॉम्प्युटर, आणि खूप त्यांची फाईट व्हायची. IBM ब्लू वगैरे, मला माहिती, तुम्ही मॅडम तुम्हाला आठवत असेल, आपल्या आनंद विश्वनाथ आनंदची कास्परांची कॉम्प्युटर सोबत मॅचेस व्हायच्या आणि वी टू ट्रॅक इट. आणि तोपर्यंत असं की AI वॉज अंडर डेव्हलपमेंट, कॉम्प्युटर वे आर लर्निंग. आज AI सच मॅच्युअर की एक सगळ्यात जगातले सगळे ग्रँड मास्टर ते एका कॉम्प्युटरला हारू शकत नाही. म्हणजे दॅट इज हाऊ द पॉवरफुल AI अल्गोरिदम्स हॅव बिकम, आणि AI हॅज बिकम व्हेरी मॅच्युअर. सो ते AI जे आता मॅच्युअर झालंय त्याला आपल्याला युज करायचं आहे फॉर द बेटर वर्ल्ड, राईट. आता AI फॉर स्मार्ट लॉजिस्टिक्स तो जो एक दिसतोय, त्याच्यामुळे काय होईल की आपल्याला कमीत कमी जे पेट्रोल खर्च करता किंवा स्मार्ट लॉजिस्टिक्स कसं करता येईल. AI फॉर स्मार्ट लॉजिस्टिक्स म्हणजे आता जसं एक एक्झाम्पल देतो की बऱ्याच ज्या कंपनीज ई कॉमर्स कंपनीज, दे यूज AI टू ऑप्टिमाइज की आज आपल्याला अमरावती विद्यापीठाच्या एरियामध्ये आपल्याला डिलिव्हरी द्यायची आहे, तर ती आपल्याला कशी ऍग्रिगेट करता येईल, आपले पॅटर्न्स कसे आहे, कशा ऑर्डर्स येतात. तर AI लर्न्स आणि AI रिकमेंड की यू डिस्पॅच दिस ऑर्डर्स ऑन दिस डेट सो दॅट वी विल हॅव 10 ऑर्डर्स टुगेदर इन्स्टेड ऑफ 1 ऑर्डर होईल. तर जिथे 10 गाड्या 10 वेळा तो डिलिव्हरी बॉय पेट्रोल खर्च करणार होता, तो आता एकच जाणार आहे त्या एरियामध्ये फ्रॉम द सेंट्रल टिप. सो दॅट इज कॉल्ड एज AI फॉर स्मार्ट लॉजिस्टिक्स. हाऊ यू कॅन यूज फॉर द लॉजिस्टिक्स, फॉर द एनर्जी इफिशियन्सी, पीक लोड अडॉप्शन, म्हणजे तुम्हाला एनर्जी युटिलिटी जे असतात त्यांना कुठे पीक लोड जास्त आहे ते कसं आपल्याला बॅलन्स करता येईल. सो इट हॅज बिकम व्हेरी पॉवरफुल प्लॅटफॉर्म और पॉवरफुल इनोव्हेशन for the waste management, for the energy management, for the logistic management, predictive maintenance. This is an area that is also very useful. Okay. Any questions? I'll just go to the next slide. I think this is a most complex subject to understand, which I mentioned, blockchain. But blockchain is something very, very interesting, and I am saying there is a huge innovations are happening of using blockchain for actually promoting sustainable future or ensuring. So there is a concept called as carbon tax in Western world, which will very soon come in India also, which actually track in Europe. Actually, you get a lot of incentives that are also penalized for how much carbon emission you are doing. But due to this untrusted system, centralized system मध्ये काय असतं की ट्रस्ट नसतो, की गव्हर्नमेंट कॅन मॅनिप्युलेट. म्हणजे कॉर्पोरेट्स ऑर द एंटिटीज हु आर इमिटिंग कॅन क्लेम की नाही माझं असं नव्हतं, मी एवढं हे केलंच नाही. तर आता ब्लॉकचेन बेस्ड सिस्टीम्स आले. ब्लॉकचेन मध्ये काय सगळ्यात हे की इंडिपेंडेंट कॉम्प्युटर्स व्हॅलिडेट करतात की ही गोष्ट खरी आहे. म्हणजे त्याचा एक असा बॉस नाहीये की जो म्हणेल की मी सांगतो तेच खरं. इथे असं की मिलियन्स ऑफ डिव्हाइसेस आर कन्फर्मिंग की हे पर्टिक्युलर ट्रान्झॅक्शन झालं होतं किंवा ही पर्टिक्युलर गोष्ट घडली आहे. तर त्याच्यामुळे काय झालं की कार्बन टॅक्स ज्या कॉम्प्लिकेटेड गोष्टी होत्या जिथे तुम्हाला एक ट्रस्टेड ऑर्गनायझेशन पाहिजे होती, की ट्रस्टेड सिस्टीम पाहिजे होती, ते ब्लॉकचेनमुळे कार्बन टॅक्स, इन्सेंटिव्ह, सप्लाय चेन, ट्रान्सपरन्सी पाहिजे, ट्रस्ट पाहिजे. सो ब्लॉकचेन इज अनदर इनोव्हेशन यू शुड ट्रॅक अँड यू शुड सी दॅट व्हॉट आर द बिझनेस यूज केसेस. सो करन्सी जसं आहे डिजिटल करन्सी, त्याच्यामध्ये ब्लॉकचेन का आणतात, म्हणजे गव्हर्नमेंट क्रिप्टो करन्सी आम्हाला नको, कारण क्रिप्टो करन्सी म्हणजे काय की हे ब्लॉकचेन बेसच आहे, याच्यामध्ये फ्रॉड होऊ शकत नाही. पण
आपल्याला गव्हर्नमेंटला तो कंट्रोल पाहिजे असतो करन्सीवर, राईट. कोणत्याही गव्हर्नमेंटला करन्सीवर कंट्रोल पाहिजे, त्यांचं अस्तित्व त्याच्यावर आहे. उद्या कोणी किडनॅपिंग केलं, काय केलं, काही ट्रॅक होणार नाही, राईट. तर आता पण डिजिटल करन्सी ऑन द ब्लॉक चेन विल बी ऍडव्हान्टेज टू गव्हर्नमेंट. कारण आता कोणी चुकीच्या नोट्स प्रिंट करतात, किंवा कधी कधी काय होतं की आता आपल्याला कालची जर कधी बातमी वाचली, एनएससीचं जे सर्व्हर आहे, एनएससीची जी एक्स सीईओ होती, जिला आपण एकदम म्हणजे आयडॉल म्हणायचं, तिला काल अटक झाली. कारण त्यांनी काय केलं की ते एनएससीच्या सर्व्हरमध्ये घोटाळे केले, की काही लोकांना ठराविक लोकांना आधीच ऍक्सेस मिळायचं सर्व्हर, ते आधीच ट्रान्झॅक्शन करायचे, जास्त प्रॉफिट कमवायचे. म्हणजे ब्लॉकचेन नसल्यामुळे, कारण तेच एनएससी वॉज कंट्रोलिंग, राईट. एनएससी बॉडी, आणि तिथे जर का फ्रॉड झाला तर काय करणार. तर आता हे ब्लॉकचेनमुळे आपल्याला इतकं छान पुढचं भविष्याचं जे इन्फ्रास्ट्रक्चर असणार आहे, जिथे कुणी तसा फ्रॉड करू शकणार नाही कुठल्याच गोष्टींमुळे. कारण देर विल बी मिलियन्स ऑफ डिव्हाइसेस or the system which will be cross verifying the transactions. So that these are the major use cases of blockchain in sustainable or the better world that we'll be seeing. So this ends my presentation. I think this last slide I really liked, this particular quote by Dan Sherman, which says that sustainable development or sustainable future requires human ingenuity. People are the most important resource. मला असं वाटतं की कुठलंही टेक्नॉलॉजी इनोव्हेशन काही करण्यासाठी हे जे काही जग बदलणार आहे, हे तुम्ही मित्र जे आज आपल्या कॉलवर आहात, जे स्टुडंट्स आहेत, ते सगळे बदलणार आहेत. आणि आपल्या भारतामध्ये अजून म्हणजे आपल्याला बरेचसे आपले पॅरेंट्स कधी सांगतात, तू अजून खूप लहान आहेस, तू अजून शिकतोयस, तुला अजून खूप वेळ आहे. याच्यात काही नाही. म्हणजे मी तुम्हाला सांगतो की मी स्वतः विद्यार्थी म्हणूनच माझी कंपनी सुरू केली, स्टुडंट एंटरप्रिनर आहे. आणि आज आपण बघितलं फेसबुकचा सीईओ 18व्या वर्षी तो बिलियनर होता, राईट. आपण कुठल्याही वयात काही जग बदलणाऱ्या गोष्टी करू शकतो, आणि आपण ते करायचं, आणि आपल्या मनात तो ठाम कॉन्फिडन्स पाहिजे की आय कॅन चेंज द वर्ल्ड. आणि माझी रिक्वेस्ट आहे सगळ्यांना की तुम्ही या आयडियावर काम करा की आपण हाऊ वी कॅन एन्श्युअर बेटर वर्ल्ड फॉर अवर फ्युचर जनरेशन. दॅट इज रिअल सस्टेनेबल फ्युचर. थँक्यू मॅडम. थँक्यू एव्हरीवन. अँड आय रिअली लाईक टू टेक एनी क्वेश्चन्स इफ एनीवन हॅज. आय होप इट वॉज हेल्पफुल. विद्यार्थी मित्रांनो, तुम्हाला काही विचारायचंय का? If student has a innovative idea, let me stop sharing so that 1 minute. तिला सांग बरं. How to stop share? Okay, stop share झालंय का already? Okay. This is a very good question. If a student has an innovative idea, what steps he or she should follow? So Rutuja, this is very important. I think if you have an innovative idea, first thing you should do is using rudimentary things. Need not to be perfect. जो एक कॉन्सेप्ट आहे, प्रूफ ऑफ कॉन्सेप्ट आपण करायला पाहिजे. म्हणजे तुमच्याकडे आधी आता तुम्हाला सांगतो, आम्ही कॉलेज ऑफ इंजिनिअरिंग बंदराची जी लॅबोरेटरी होती, त्या सगळ्या लॅबोरेटरी आम्ही अशा वापरल्या, कारण आम्ही 18 तास कॉलेजमध्ये पडलं राहायचो. आणि आम्हाला कॉलेजचे सगळे प्रोफेसर सपोर्ट करायचे, कारण त्यांना वाटतं कोणीतरी वापरतं आपले रिसोर्सेस. प्लीज तुमच्याकडे इनोव्हेटिव्ह आयडिया असेल तर. मी अमरावती युनिव्हर्सिटीच्या लायब्ररीत यायचो, आम्ही सायकलने यायचो, माझं घर दस्तूरनगरला होतो, आणि तिथे ते रोबोटिक्स, कारण रोबोटिक्स हा विषयच नव्हता आमच्या भंडारा कॉलेजमध्ये, तर कुठेच होतं. पण आपल्या अमरावती युनिव्हर्सिटीचे त्या काळात सगळे फॉरेनचे पुस्तकं होते, वेगवेगळे इंटरनॅशनल ऑथरचे, जे रोबोटिक्स वर ते पुस्तकाचा वाच घ्यायला पण खूप आवडायचं, कारण तसं पुस्तकं आम्ही बघायला मिळायचे नाही. पण तुमच्याकडे आज रिसोर्सेस खूप अवेलेबल आहे, इंटरनेट आहे आणि टेक्नॉलॉजी अवेलेबल आहे. तुम्ही आम्हाला कॉन्टॅक्ट करा, प्रोफेसरला कॉन्टॅक्ट करा, दे विल लाईक इट. आणि एव्हरीवन इज स्ट्रायव्हिंग की आम्हाला काहीतरी चांगल्या गोष्टीमध्ये कॉन्ट्रीब्युट करायचं. तर म्हणजे आमचे सर्व लोक पण सगळे एक्साइटेड असायचे, अरे काय करता तुम्ही, तुम्हाला हे करा, तुम्ही असं हे करून बघा. कारण ते पण बोर झाले असं अकॅडमिक शिकवत, त्यांना पण काहीतरी रिअल लाईफमध्ये करायचं असतं. सो फर्स्ट लिव्हरेज, तुम्ही स्टुडंट आहात, तुमचे कॉलेज, तुमची युनिव्हर्सिटी, तुमचे प्रोफेसर्स यांच्या अप्रोच करा, यांच्याशी काढून प्रूफ ऑफ कॉन्सेप्ट तयार करा. त्याच्यानंतर वेगवेगळ्या एक्झिबिशन मध्ये जा, पार्टिसिपेट करा. आता आम्ही ते डिफेक्स नावामध्ये तिथे जायचो, तिथे आमचा रोबोट दाखवायचं. डॉक्टर विजय भटकर आमच्या भंडारा इंजिनिअरिंगला आले होते परत, ते येणार म्हणून आम्ही रात्रभर जाऊन 8 प्रोजेक्ट तयार केले होते. त्यांना दाखवलं होतं की कसे करता येईल. म्हणजे ते म्हणजे तुम्ही वेगवेगळ्या एक्झिबिशन मध्ये जाऊन तुम्हाला लॉट ऑफ फीडबॅक पण मिळू शकतो, तुम्हाला चांगलं त्यातनं कनेक्शन मिळू शकतात की तुम्ही मी एका इन्व्हेस्टर तुम्हाला इंट्रोड्यूस करतो. सो दीज आर द फ्यू स्टेप्स विच केम टू माय माइंड. अजून काय असेल तर. आणि माझा ईमेल आयडी आहे, माझं नाव firstname.secondname@gmail.com. मी फेसबुकवर पण आहे, लिंक्डइनवर पण आहे, ट्विटरवर पण आहे. तुम्ही मला कधीही कॉन्टॅक्ट करा. आय विल बी हॅपी टू हेल्प यू इन इम्प्लिमेंटेशन, एक्सप्लोरेशन. पण करा, ती आयडिया जाऊ नका देऊ, कारण अशा जगात
खूप साऱ्या आयडिया त्या अशा कन्सेप्ट मध्ये राहतात. काहीतरी त्याचं हे करत. व्हॉट आर द जॉब ऑपॉर्च्युनिटीज हिंदीमध्ये आहोत. जॉब ऑपॉर्च्युनिटीज भरपूर आहेत. बायोटेक्नॉलॉजीमध्ये आम्ही काम करतो आणि फ्रेशरचे ड्राईव्ह असतात. recruitment@e-Zest.in ईमेल आयडी आहे, तुमचा सीव्ही पाठवू शकता. आणि हेल्थकेअर मध्ये आम्ही जे आता ॲबट लॅब्स म्हणून आमचा क्लायंट आहे, बिझनेस अनालिस्टचं काम बायोटेक मध्ये करू शकतो. अर्ली सपोर्ट स्टार्टअप टू व्हॉट इज द स्टँडर्ड प्रोसिजर टू गेट इट. संकेत राठोड. तर एकतर तुम्ही मला पर्सनली रिच आउट करू शकता, काही तुमच्याकडे काही आयडियाज असतील तर, आणि मी राईट लोकांना कनेक्ट करतो. मी जसं टायचा मेंबर द इंडस एंटरप्रिनर. द इंडस एंटरप्रिनर्स म्हणजे असे एंटरप्रिनर की ज्यांनी स्वतःच्या कंपनी बिल्ड केल्या आणि त्यांचं त्या ऑर्गनायझेशन एकच गोल आहे की आपल्याला आपल्या देशामध्ये एंटरप्रिनरशिप पसरवायची आहे. त्याची ब्रांच नागपूरला पण आहे. आपल्या अमरावतीचे काही एंटरप्रिनरची. मी पुण्याच्या याच्यात चॅप्टरमध्ये काम करतो. तिथे तुम्हाला कनेक्ट करून देईल. तुम्हाला तिथे प्रेझेंटेशन, त्याचा टाय नर्चर प्रोग्राम असतो, जे तुम्हाला 1 वर्ष पूर्णपणे मेंटरिंग प्रोग्राम रन केला जातो. तुम्हाला पूर्णपणे गायडन्स, फंडिंगसाठी हेल्प केलं जाते, प्रेझेंटेशन, जो पिच कशी तयार करायची, बिझनेस प्लॅन कसं तयार करायचं. सो ऑल दोज हेल्प इज प्रोव्हाइडेड बाय टाय. आणि इवन पर्सनली ऑल्सो आय मेंटर लॉट ऑफ स्टार्टअप. सो प्लीज रिच आउट. एक टाटाच काय ऍड होते, पूछने में क्या जाता है. एंटरप्रिनरला सगळ्यात महत्वाचं आहे की पूछो लोगों से बात करो, मांगो. काही घाबरू नका, लाजू नका. प्रतीक्षा, करंट स्टेटस, युअर आयडिया ऑफ रोबॅन्डो, कॅन यू गिव्ह करंट स्टेटस. तर प्रतीक्षा, काय झालं की आम्ही ती जसं म्हटलं की त्याला रोबोटिक्स कंपनी टाकायला खूप कॅपिटल लागणार होतं. आम्हाला सर की 100 ऑफ करोड तुम्हाला लागतील. आणि नंतर ती आम्ही टेली रोबोटिक्स ती एक्झॅक्टली ती टेक्नॉलॉजी युएसनी मार्स रोवर जे पाठवलं होतं त्याच्यामध्ये ती इम्प्लिमेंट केली. आणि त्याच्यामध्ये सगळं त्याच्यामध्ये काय होतं की तो मार्सवर जो रोबोट गेला त्याला कॅमेरा होता आणि इथले जे एक्सपर्ट्स होते ते हाताने दगड उचलायचे, ते बघायचे जवळ आणून, त्याला जे काही करायचं जे आपण लॅबोरेटरीमध्ये केलं असतं ते मार्सवर एक्सपेरिमेंट करायचे. तर ते ऑलरेडी ते इम्प्लिमेंट झालं आणि सक्सेसफुल झालं. त्याच्यामध्ये इनोव्हेशन शिल्लक राहिलं नाही. त्यामुळे आम्ही ती आयडिया काही पुढे परस्यू नाही. खूप छान वाटतं तुम्ही प्रश्न विचारतात, कारण मला असेच इंटरेस्टची सवय आहे. त्यामुळे मॅडमला खूप रिक्वेस्ट केली होती. मजा आली एकदम. अजून काय आहे का प्रश्न? आणि बिझनेस करा, एंटरप्रिनर बना, आपण खूप काही मोठं करू शकतो जगामध्ये. कारण अमेरिकेचं खूप मोठं तत्वज्ञान होतो. म्हणजे आमचा देश का बरं प्रगतिशील देश आहे, कारण आमच्याकडे लोक स्वप्न बघतात, काहीतरी ट्राय करतात, फेल होतात, परत ट्राय करतात. म्हणजे त्यांच्याकडे एंटरप्रिनरशिप ही मोर दॅन 60% आहे. आपल्या भारतामध्ये इथले 0.006% आहे. कारण आपल्याकडे फेल्युअरला सेलिब्रेट केला जात नाही. आणि माझ्या सगळ्या पॅरेंट्सला जे आपले सिनियर त्यांनी लेट अवर किड्स फेल. कारण फेल्युअरमध्ये जे शिकतो ना ते कशाचं शिकू शकत. लहान मुलांना म्हणतात की एकदा पडू द्या, त्याच्याशी तू चढणार नाही, कधी चालू शकणार नाही. कसं आहे, फेल्युअर शुड बी सेलिब्रेटेड. आणि देवर डोंट गेट बॉक डाऊन की लोक क्या कहेंगे. वो भी सबसे बडा रोग, लोक क्या कहेंगे. मला लोकांशी म्हणायचे अरे तू कैसे कंपनी डायरेक्टर, तेरे पास मोबाईल बी नाही, गाडी बी नाही. कारण माझ्या वेळेस एमबीएच्या लोकांना त्या 10 लाख पॅकेज मिळालं आणि मला 10 लाख भेटायला मला 10 वर्ष लागली. पण मला आता 1 करोड रुपये मिळतात वर्षाचे. म्हणजे दॅट इज डिफरन्स, राईट. तुम्ही ते जसं हे करा, एंटरप्रिनरशिपची पॉवर आहे, कंपाऊंडिंग इफेक्ट होतं, कंपाऊंडिंग इफेक्ट. सो एंटरप्रिनर बनायचं आम्हाला सगळ्यात उद्योजक बनायचं खूप महत्वाचं आहे. स्वप्न बघा, प्रतिसारी जगडत राहा, होणारच. आणि कुठल्या धंद्यात काही लॉस होत नाही. आपल्याला उगाच चुकीन शिकवलं. आपण ट्रेडिंगचा बिझनेस करतानाच लॉस होतो. यात खूप सारं आपण मटेरियल घेऊन ठेवलं आणि वाटते की याचा भाव वाढेल, याचा कमी होईल. तो बिझनेस नाही करत. एंटरप्रिनर डिफरंट. बिझनेसमॅन आणि एंटरप्रिनर मध्ये फरक आहे. प्रश्न आहे अजून, वर्कशॉप अँड ट्रेनिंग प्रोग्राम. निरीबर, वर्कशॉप्स आणि ट्रेनिंग प्रोग्राम्स, कारण आम्ही काय एज्युकेशन कंपनी नाहीये, पण आमच्याकडे मीटअप असतात, टेक्नॉलॉजी मीटअप्स. आता अनफॉर्च्युनेटली ड्यू टू कोविड ते बंद होते, पण आमच्या ऑफिसमध्ये वेगवेगळ्या टॉपिक्सवर मीटअप्स असतात, जिथे नॉर्मल पब्लिकला बोलायला जातं. आणि सगळ्यात महत्त्वाचं आमच्याकडे हॅकॅथॉन असते वर्षातून एकदा. ते हॅकॅथॉन मध्ये सगळे इंजिनिअरिंगचे मुलं, बायोटेकची मुलं सगळेजण आपापल्या आयडियाज देतात आणि 24 तासात त्याच्यावर काम करतात. आणि तिथे फ्रेस्को कॅपिटल, जिथे मी एक इन्व्हेस्टर आहे, दे फंड आणि दे गिव्ह द फर्स्ट प्राइज इज 10 लाख रुपीज. आणि नंतर जर का ते स्टार्टअप सिरियस झालं त्यांना आम्ही इन्क्युबेट करतो, आमच्याकडे ऑफिसमध्ये जागा देतो आणि फंडिंगसाठी हेल्प करतो. तर हे हॅकॅथॉन मध्ये तुम्ही पार्टिसिपेट करू. हॅकॅथॉन इज अ ग्रेट प्लॅटफॉर्म फॉर यू टू इंटरॅक्ट. तर या सगळ्या गोष्टी तुम्हाला सांगतो, तुमच्यासाठी तर आज म्हणजे जग असं ओपन झालंय. म्हणजे ऑनलाईन एवढ्या कॉन्फरन्सेस, एवढ्या हॅकॅथॉन, या आम्हाला म्हणजे असं शोधून पुण्या मुंबईला जावं लागेल. तुम्हाला आता इथे पुण्यात अमरावतीमध्ये बसून पण बरंच ऍक्सेस आहे या गोष्टी. व्हर्च्युअली पण तुम्ही करू शकता.
सर खूप छान वाटलं तुमचं सगळं एवढं ज्या कष्टाने आणि ज्या जिद्दीने तुम्ही अमरावती सोडलं, पुण्यात गेलात, मुंबईत गेलात आणि इतक्या प्रतिकूल परिस्थितीशी इतकं हसत हसत सामोरं गेलात, हे पण विद्यार्थ्यांनी शिकलं पाहिजे. मुळात आपलं गाव सोडून आपण शहरात जाणं किंवा जिथे आपल्याला संधी मिळेल तिथे जाणं, ही पण एक मानसिकता पहिल्यांदा आपली बदलली पाहिजे. आणि सतत कुठल्या तरी नवीन संशोधनाशी झगडत राहणं, लोकांना भेटणं, बोलणं, त्यांच्याकडनं ज्ञान मिळवणं आणि प्रयोगशील वृत्तीने म्हणजे खूप पैसा मिळेल ह्या अभिलाषेच्या, ही अभिलाषा तर उत्तमच आहे. नाही, ते बाय प्रोडक्ट आहे, बाय प्रोडक्ट आहे. हो, बाय प्रोडक्ट आहे, करेक्ट आहे. काहीतरी मोठं करायचं, काहीतरी इम्पॅक्ट करायचंय. हो हो, खरंच आहे सर. आणि ते त्यातनच मग ह्या सगळ्या गोष्टी पुढे येत जातात. तर असं तुमच्या व्याख्यानातनं खूप खूप गोष्टी छान शिकायला मिळाल्या. आणि मला असं वाटतं एकदा आपण प्रत्यक्ष अमरावती विद्यापीठामध्ये, आता हा कोविड काळ असल्यामुळे आज आम्हाला तुम्हाला आभासी पद्धतीने व्हर्च्युअली ऐकायला लागलं, पण तुम्ही जसं प्रत्यक्ष भटकरांना ऐकलं तसं तुम्हाला प्रत्यक्ष ऐकणं, त्यांना भेटणं, विद्यार्थ्यांशी तुम्ही समोर प्रत्यक्ष डिस्कशन करणं, ही मला असं वाटतं ही खूप चांगली गोष्ट राहील. आणि संत गाडगेबाबा अमरावती विद्यापीठातल्या संलग्नित महाविद्यालय असो किंवा विभागातले विद्यार्थी असो, यांनी जर तुमच्याशी संपर्क केला तर सर तुम्ही निश्चित त्यांना सहकार्य कराल, त्यांना मार्गदर्शन कराल, हा विश्वास मला नक्की वाटतो. आणि या पद्धतीने म्हणजे आज जे सस्टेनेबल फ्युचर गोल्स आहेत, त्या गोल्स मधूनच आपल्याला कितीतरी आयडियाज, आणि भारत हा एवढा मोठा देश आहे आणि लोकसंख्या आणि बाकीच्या पण संसाधनांची एवढी गरज आहे, तर वेगवेगळ्या आयडियाज कायम स्वागत राहणार आहे. आणि हे स्वागत जगाला पण उपयोगी ठरणार आहे, कारण सगळ्यात मोठा ह्युमन रिसोर्स आपण देऊ पाहतोय. तर सर तुमच्या ह्या सगळ्या आयडियाज आज तुम्ही इथे ज्या सांगितल्यास आणि काम करण्याची पद्धत जी आज तुम्ही इथे हे केली, ती खूपच इन्स्पिरेशन देणारी आहे. मी व्यक्तिशः आपलं खूप खूप आभार मानते आणि याच्या नंतरची सगळी सूत्र मी वर्षा मॅडमकडे सुपूर्द करते. थँक्यू सर. वर्षा मॅम. मला वाटतं मॅडमचं इंटरनेट जरा इश्यू आहे. ऍक्च्युली मला जास्त इन्स्पायरिंग वाटलं सगळ्यांशी इंटरॅक्ट करताना. आणि थँक्यू फॉर इन्व्हायटिंग मी. रिली एन्जॉयड. Thank you very much, Devendra sir. It was really an inspirational talk. I'll just sir, ते ऐकायला खूप छान वाटत होतं. तुम्ही दिलेल्या टिप्समुळे तुम्ही असेल आणि असं की या घेऊन अमरावती भागामधले बरेच विद्यार्थी किंवा विद्यार्थिनी उद्योजक बनण्याची स्वप्न नक्कीच रंगवतील. मला खात्री आहे की तुम्ही या सगळ्या प्रवासामध्ये त्यांना मदत कराल. मी थोडस तुमच्या भाषेत सांगते आणि आपला Mr. Devendra Deshmukh explained his journey in a very nice and informative way, in a very interesting way. He, along with his friends who studied from Amravati University and the engineering college from Amravati University, under Amravati University, when he heard Dr. Bhatkar as a student, he was inspired. Yes, the talks of such eminent scientists really inspire the students, and I'm sure that Mr. Deshmukh today has inspired lots of students in the same way. He, along with his colleagues, along with his friends, built up a model of Robando, which was a robot, and a commando, which was capable of defusing the bombs by sensing them, or which are there in the remote place. This model he took forward, and all these inspired students thought of making their own venture, making their own enterprise. In this journey, SGBAU had them, or SGBAU guided them. These people went forward and built up their platform, which was meant for anti-piracy, which is really a very important and very fruitful thing in the, or very useful thing in the present technology and present days.
one very important thing he advised students that if you want to work, you should be ready to do anything. काहीही करायची तयारी हवी तुमची तर तुम्ही पुढे जाऊ शकता. It's admirable that these people who work in the field of healthcare along with Abbott and bio-like companies as they feel that they can serve humankind by doing such things. And yes, this is a really trust the employees. Yes, one should trust the employees. At the same time, one must work for the conservation of nature and the natural sources, which are very precious today. He advised the students and the people that there are about what recent fields are, what are the upcoming challenges, and what are the fields in which the upcoming developments will be there, like artificial intelligence. He explained blockchain like terminologies, which are a little bit difficult to understand, but yes, they are important. And the students should learn about them because they are going to face these kind of technologies in near future. He considers people as the most important resources, and most importantly, the motto, I can change the world. Yes, the student should follow his motto. And I'm really happy that an eminent personality like Devendra sir has interacted with students today. I'm really thank you, sir. Personally, I thank you, as well as from my university, from my students, from the community. I thank you very much for contributing your ideas, as well as for giving your precious time to interact with us. Thank you very much, sir. With the permission of virtual CFO, I'll declare that this program is over. But before that, I'll extend my sincere thanks to Dr. Mona Madam, who has given us the opportunity to interact with Devendra sir on the virtual platform. I'll thank all the technical team which has worked hard to reach to the students through this platform. And I really thank all the organizers for organizing such an interesting lecture